झटपट इडली करायची म्हटलं की ती जाळीदार होत नाही, जास्त फुगत नाही. त्याचबरोबर गरम गरम इडली जर प्लेटमधून काढायची म्हटली की अर्धी इडली त्या प्लेटला चिकटून बसते, मग दुसरी बॅच टाकायचा पण प्रॉब्लेम येतो. तर हे सगळे प्रॉब्लेम होतील दूर. तर आजची रेसिपी तशीच आहे, अगदी खास नवीन प्रकारची आणि सोपी इन्स्टंट इडलीची रेसिपी आज मी दाखवणार आहे. आज आपण रवा इडली करणार आहोत, त्याचबरोबर खास नारळाची चटणी देखील असणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि अशी रेसिपी आहे की ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही नक्कीच अशी इडली बनवून बघणार आहात. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी इडली करण्यासाठी एक कांदा, एक टोमॅटो, त्याच्या आतल्या बिया नाही घेतलेल्या, वरची सालच घेतलेली आहे, 5 ते 6 लसूण पाकळ्या चॉपर मध्ये घातलेल्या आहेत. हे सगळं आता बारीक चॉप करून घेणार आहे. त्यानंतर बघूया पुढची प्रोसेस. तर इथे घेतलेली आहे कढई. कढईमध्ये घालूयात 2 टेबलस्पून एवढं तेल. गॅस देखील कढई खाली सुरू केलेला आहे. आता तेल गरम झालं की त्यामध्ये 1 टीस्पून मोहरी आणि 1 टीस्पून जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी चांगली तडतडली की यामध्ये बारीक केलेला कांदा, टोमॅटो आणि लसूण घालायचा आहे. इथे हवं तर तुम्ही हिरवी मिरची देखील बारीक कट करून घेऊ शकता. तर हे सगळं साहित्य चांगलं बारीक चॉप करूनच घ्यायचं. तर आता मोठ्या आचेवर हे चांगलं तेलामध्ये परतून घेते. त्यानंतर यामध्ये मी थोडेसे कढीपत्त्याचे पानं घातलेले आहेत. तुमच्याकडे जर मोठमोठा कढीपत्ता असेल तर त्याला बारीक कट करून घ्या. तर इथे फोडणी मस्त नरम झालेली आहे. जास्त लाल रंगावर फोडणी आपल्याला तयार करायची नाहीये. तर फोडणी इथे तयार झाली. आता गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर केलेली आहे आणि इथे मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही मध्यम आकाराचा रवा देखील वापरू शकता, पण जास्त जाड रवा वापरू नका. इथे मी 2 कप रवा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मंद आचेवर हा रवा 5 ते 6 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं तर आपली इडली छान हलकी होते, छान फुगते. त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर फक्त 5 ते 6 मिनिटं खाली लागू न देता, जळू न देता हा रवा इथे मी भाजून घेतलेला आहे. हलकासा रव्याचा रंग चेंज होतो. तर बघू शकता अजिबात खाली लागू दिलेला नाहीये. तर इथे आता मी गॅस बंद केलाय आणि आता हा रवा फॅन खाली ठेवते थंड व्हायला. बघू शकता मस्त असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. दिसायला देखील सुंदर दिसते आणि इडली देखील अप्रतिम होणार आहे. तर आता हे फॅन खाली ठेवूया आणि नारळाची चटणी बनवायला घेऊया. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ओलं नारळ घेतलेला आहे. मी अर्ध नारळ वापरलेला आहे. साधारण 1 वाटी नारळाचे तुकडे आहेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि 1 टीस्पून जिरे घेतलेले आहे. आता ही चटणी चांगली घट्ट होण्यासाठी, चव देखील वाढवण्यासाठी इथे 2 टेबलस्पून फुटाणे डाळ घातलेली आहे आणि 2 टेबलस्पून दही वापरलेलं आहे. तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही इथे लिंबू घालू शकता 1 टेबलस्पून एवढं, पण दह्याने ही चटणी अप्रतिम चवीची तयार होते. आता आवश्यकतेनुसार पाणी घालून इथे मी पातळ अशी चटणी तयार केली. आता या चटणीचा तडका तयार करायचा आहे. त्यासाठी 1 टेबलस्पून तेल गरम केलं. त्यानंतर अर्धा टीस्पून मोहरी आणि अर्धा टीस्पून जिरं तेलामध्ये घातलेलं आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याची थोडीशी पानं घातलेली आहेत. तर आता इथे तडका छान तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद केली. त्यानंतर त्यामध्ये तयार केलेलं वाटण घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. कारण इडली बरोबर ही चटणी आपण बनवणार आहोत, तर ही चटणी थोडीशी पातळच करावी लागते. तरी देखील तुम्ही तुमच्या आवडीने घट्ट पातळ बनवू शकता. इथे साधारण 1 वाटी पाणी मी परत घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते. आधी आपण मीठ घातलेलं नाहीये. तर आता व्यवस्थित सगळं पाणी वगैरे टाकून घेतलं की मग अंदाजानुसार, आपल्या चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर अर्धा टीस्पून साखर घालायची आहे, म्हणजे सगळ्या चवी बॅलन्स होतात. साखर घातल्याने मस्त लागते ही चटणी. नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने दही, डाळ्या घातल्या की ही चटणी अप्रतिम लागते चवीला. डाळ्या नसतील तर शेंगदाणे वापरू शकता. तर थोडीशी आंबट, तिखट, गोड स्वरूपाची ही चटणी तयार होते आणि नारळाची तर एक वेगळीच चव लागते. तर अगदी अप्रतिम चटणी तयार झालेली आहे. चटणी साईडला ठेवूया आणि रवा देखील आता थंड झालाय. तर इडली बनवायला घ्यायची आहे. त्यासाठी मोठ्या पातेल्यामध्ये साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी इथे टाकलेलं आहे. 1 लिंबाची काप टाकलेली आहे. तर लिंबाची काप टाकल्याने पातेलं खराब होत नाही म्हणून घालायची आहे.
त्याचबरोबर खाली प्लेट टाकायची आहे। आता हे पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण बॅटर तयार करून घेऊया। रवा पूर्णपणे इथे थंड झालेला आहे। आता ज्या कपाने आपण रवा घेतला होता त्याच कपाने 1 कप दही घालायचं आहे आणि 1 कप पाणी घालायचं आहे। आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। सुरुवातीला विस्करच्या सहाय्याने मिक्स करून घेते। तर हे बॅटर अगदी सहजरित्या मिक्स केलं जातं, अजिबात गुठळ्या वगैरे होत नाही, कारण यामध्ये आपण तेल टाकून हा रवा जो आहे भाजून घेतलाय, त्यामुळे तो छान हलका झालाय, फुलून आलाय। तर अगदी 1 मिनिटामध्ये बॅटर व्यवस्थित तयार झालं। हे बॅटर थोडं घट्ट आहे, यामध्ये साधारण परत 1 ते 2 टेबलस्पून पाणी लागेल, पण त्यापूर्वी आपल्याला यामध्ये काही इन्ग्रेडियंट घालायचे आहेत ते बघून घेऊयात। तर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे। आधी देखील घातलं होतं पण थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी परत थोडं मीठ घातलंय। व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते। तर आता आपण ही इन्स्टंट इडली करत आहोत, त्यासाठी हिला फर्मेंट करायसाठी आपल्याला इथे इनो वापरायचा आहे। इनोच्या ऐवजी तुम्ही इथे सोडा वापरू शकता, तर अर्धा टीस्पून एवढा सोडा तुम्ही इथे घालू शकता। जवळपास हा रवा जो आहे 350 ते 400 ग्रॅम आहे, त्यानुसार इथे मी 2 इनो पॅकेट वापरलेले आहेत, म्हणजे 2 टीस्पून एवढा इनो घातलेला आहे। इनो घातल्यावर वरती साधारण 1 ते 1.5 टेबलस्पून एवढं मी पाणी घातलंय, जेणेकरून इनो ऍक्टिव्हेट होतो। आता हे हलक्या हाताने व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे बॅटर छान फुलून येतं। आता मी इथे परत थोडंसं पाणी घातलेलं आहे। टोटल इथे मी 2 टेबलस्पून एवढं पाणी घातलेलं आहे। आधी 1 कप दही, 1 कप पाणी आणि 2 टेबलस्पून वरती पाणी लागलेलं आहे। आणि परफेक्ट इडलीचं जसं बॅटर असतं ना घट्टसर, तसं हे बॅटर इथे तयार झालेलं आहे। पाणी तुम्हाला थोडं कमी जास्त लागू शकतं, ते व्यवस्थित ऍडजस्ट करायचं आणि अशा पद्धतीचं हे बॅटर तयार करायचं। त्यानंतर इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते। आता इथे हे परफेक्ट असं इडलीचं बॅटर आपलं तयार झालं। आता चला इडली प्लेटमध्ये हे बॅटर घालूयात। तर सगळ्यात आधी इडली प्लेटला आपल्याला तेल किंवा बटर किंवा तूप लावून घ्यायचं आहे, जास्त प्रमाणात लावायचं, जेणेकरून आपली इडली अजिबात त्या प्लेटला चिकटत नाही। तर तेल लावून घेतल्यावर थोडं थोडं बॅटर सगळ्या भागामध्ये व्यवस्थित घालायचं आहे। जास्त गच्च भरून बॅटर घालायचं नाहीये, बघू शकता मी दाखवते त्याप्रमाणे घालायचं आहे, म्हणजे इडली छान अशी फुगून वरती येते। तर बघू शकता एका प्लेटमध्ये बॅटर टाकून झालंय। आता दुसरी प्लेट लावताना खास सिक्रेट टिप, हे जे होल दिलेले असतात ना इडली प्लेटला, ते होल जे आहेत व्यवस्थित दुसऱ्या इडलीवर आले पाहिजे। बघू शकता वरची इडली खालच्या इडलीवर आली नाही पाहिजे, जे वरचे होल असतात प्लेटचे ते खालच्या इडलीवर आले पाहिजे, जेणेकरून व्यवस्थित वाफ जी आहे आपल्या सर्व इडलीला लागते आणि सर्व इडल्या आपल्या चांगल्या प्रकारे फुगतात, चांगल्या प्रकारे शिजल्या जातात। तर ही एक खास सिक्रेट टिप आहे, ही नक्की इडली प्लेट लावताना लक्षात ठेवायची। तर आता अशाच प्रकारे हे इडली बॅटर मी सगळ्या प्लेटमध्ये टाकून घेते। तर बघू शकता चारही प्लेट मी व्यवस्थित लावून घेतलेल्या आहेत। बरोबर एक इडली दुसऱ्या इडलीवर आलेली नाहीये, व्यवस्थित लावलेल्या आहेत। अशाच पद्धतीने लावा, म्हणजे सगळ्या इडल्या मस्त फुगतात। पाणी देखील इथे उकळायला लागलेलं आहे। आता या स्टेजला हे इडली स्टँड जे आहे व्यवस्थित पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे आणि आता यावर झाकण ठेवायचं आहे। मोठ्या आचेवर 12 ते 15 मिनिटांमध्ये परफेक्ट इडल्या शिजल्या जातात। तर इथे कंप्लीट 15 मिनिटं झालेले आहेत। मोठ्या आचेवर मी ह्या इडल्या शिजवून घेतलेल्या आहेत, वाफळवून घेतलेल्या आहेत। मस्त इडली फुगलेली आहे, बघू शकता। इडलीचं बॅटर आपण सपाट भरलं होतं, सपाटपेक्षाही कमी भरलं होतं, तर ते फुगून छान वरती आलेलं आहे। मस्त टम्म इडल्या फुगलेल्या आहेत। तर अगदी डबलने इडली इथे आपली फुगलेली आहे। आता ही गरमागरम इडली काढायलाही अतिशय सोपी जाते, कारण आपण रवा चांगल्या तेलामध्ये भाजलेला आहे। इडलीच्या प्लेटला देखील तेल लावलेलं आहे, त्यामुळे अलगदरित्या गरम इडली देखील निघून येते, अजिबात प्लेटला चिकटत नाही। आणि बघू शकता किती सुंदर जाळी इडलीला पडलेली आहे, मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इथे आपली ही इडली तयार झालेली आहे। चवीला तर ही इडली अगदी अप्रतिम तयार होते। गरमागरम ही इडली अशी देखील तुम्ही एन्जॉय करू शकता। अजिबात ही इडली खाण्यासाठी आपल्याला चटणी वगैरे लागत नाही, तरी देखील आपण नारळाची चटणी बनवलेली आहे। तर बघू शकता इथे मी तुम्हाला इडली तोडून दाखवलेली आहे, किती सुंदर जाळी पडलेली आहे आणि छान अशी आपली इडली फुगून आलेली आहे। तर
जशी पहिली इडली गरमागरम प्लेटमधून निघते ना, तशीच शेवटची देखील निघते. तर अजिबात नो टेन्शन, तुम्ही ह्या इडल्या बनवून एकदा नक्की बघा. बघू शकता किती सुंदर झालेल्या आहेत. तर मी जेवढं बॅटर वापरलेलं आहे तेवढ्या बॅटरपासून 2 बॅचेसमध्ये मला इडली बनवावी लागली आणि कंप्लीट 28 इडल्या माझ्या तयार झाल्या. तर आज सकाळी नाश्त्याला मस्त नारळाची चटणी आणि गरमागरम रव्याच्या इडल्या मी बनवल्या होत्या. तर अगदी नवीन प्रकार आहे, नवीन रेसिपी आहे आणि करायला अतिशय सोपी आहे. तर नक्की ट्राय करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, उपयोगाची वाटली का, नवीन वाटली का, तुम्ही याआधी बघितली होती का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजची रेसिपी जर खरंच आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन उपयोगी रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या शुभांगी स्किल्स रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.